नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। विलवडे येथील पत्रकार अजित दळवी यांच्या घरात भर दुपारी चोरी झाली आहे। घराचा मुख्य दरवाजा फोडून कपाटातील 6,000ची रोकड घेऊन अज्ञात चोरटा पसार झालाय। बिपरजॉय चक्रीवादळ मान्सूनची वाट अडवत असल्याचं दिसून येत असतानाच हवामान खात्यानं येत्या 2 दिवसात मान्सूनच्या केरळमधील आगमनाची शक्यता वर्तवली आहे। हवामान खात्यानं सांगितलंय की अरबी समुद्र, लक्षद्वीप आणि केरळ किनाऱ्यावरील ढगाळ वातावरणात वाढ झाली आहे। त्यामुळे पुढील 48 तासात केरळमध्ये मान्सून सक्रिय होण्याची परिस्थिती अनुकूल आहे। अरबी समुद्रात निर्माण झालेलं चक्रीवादळ बिपरजॉयमुळे समुद्र खवळला असून उंच लाट्या उसळू लागल्या। त्यामुळे गोव्याच्या समुद्रातही उंच लाट्या उसळण्याची शक्यता असल्यानं लोकांनी समुद्रात न जाण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे। वैभववाडी नगरपंचायत कोंडवाडी प्रभागामध्ये गेले काही दिवस तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे। नागरिकांवर गढूळ पाणी पिण्याची वेळ आली आहे। त्या विरोधात कोंडवाडीतील संतप्त नागरिकांनी बुधवारी दुपारी नगरपंचायत कार्यालयाला टाळं ठोकत निषेध व्यक्त केला। त्यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं ट्रक दरीकडील बाजूस कटड्याला जोरदार आदळला। नशीब बलवत्तर म्हणून ट्रक चालक बालबाल बचावलाय। त्याच्यावर कोल्हापूर येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत। कोल्हापूरहून वैभववाडीच्या दिशेनं हा ट्रक चालक करूळ घाट मार्गे घेऊन येत होता। घाटात पायरी घाटनजीक धोकादायक वळणावर ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला व ट्रक दडीकडील कटड्यावर आदळला। कोकण रेल्वेनं पावसाळ्यात वाहतूक सुरू ठेवण्यासाठी जय्यत तयारी सुरू केली आहे। रेल्वे रुळावर पाणी साचू नये यासाठी नाले सफाई आणि संबंधित कामांवर भर दिला जातोय। गेल्या काही वर्षांमध्ये रेल्वे मार्गावर मोठ्या प्रमाणात भूसुरक्षा कार्य राबवल्या गेल्यानं दरड कोसळणे, माती वाहून जाण्यासारख्या घटनांमध्ये कमालीची घट झाली आहे। त्यामुळे गाड्या सुरक्षितपणे चालवल्या गेल्या आहेत। कणकवलीतील एका धर्मगुरूच्या एटीएम मधील पैसे काढून अज्ञातानं 5,000हून अधिक रकमेचा गंडा घातलाय। हा प्रकार लक्षात आल्यानंतर संबंधितानं पळ काढलाय। दरम्यान त्यानं पेट्रोल पंपावर जाऊन एटीएम मधील पैसे काढल्यानं त्याची छबी सीसीटीव्हीत कैद झाली आहे। दुचाकीवरून आलेल्या 2 अनोळखी व्यक्तींनी एका पादचारी वृद्धेच्या गळ्यातील 88,000 रुपये किमतीची सोन्याची साखळी खेचून पलायन केलंय। ही घटना मुंबई गोवा महामार्गावर वेताळ बांबर्डे येथे सोमवारी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे। राज्यात पुन्हा एकदा अशांततेचं वातावरण निर्माण झालं असून कोल्हापुरात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे। त्यामुळे 19 जून पर्यंत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत। शिवराज्याभिषेका दिवशी काही लोकांनी औरंगजेबांचे स्टेटस लावले, त्यामुळे हा तणाव निर्माण झाला। पावसाळ्यात लागणाऱ्या बेगमी साहित्य खरेदीसाठी ग्रामीण महिलांची लगबग सुरू झाली आहे। मसाला तयार करण्यासाठी लागणाऱ्या पदार्थांच्या खरेदीसाठी कुडाळ बाजारपेठेत मिरगाच्या बाजाराला गृहिणींची वर्दळ वाढल्याचं दिसून आलं। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।